कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। बंगालच्या उपसागरात हवेचो कमी दाबाचो पट्टो निर्माण जाल्ल्या कारणान आज करावळी भागात रेड अलर्ट। कुमटा शिरशी रस्तो पूर्णपणे बंद जावचो ना, अजित राय। जोडा भितर पाटीलवाडा रस्त्याचो प्रश्न अखेर मार्गी। कुमटा तालुक्यातल्या 3 वर्ष 7 महिन्याच्या बालकान केलो इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड। आज जोडा तालुक्यात वादळी वाऱ्यासहित मुसळधार पाऊस। भडकळा लागी गॅस टँकर पलटी, सार्वजनिक लोकांभितर आतंक। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 170 कोरोना पॉझिटिव्ह केसेस। आता सविस्तर खबरो। बंगालच्या उपसागरात हवेचो कमी दाबाचो पट्टो निर्माण झाल्या कारणान राज्याच्या किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस पडची शक्यता आसा म्हण भारतीय हवामान खात्यान सूचना दिला। किनारपट्टी वयले उत्तर कन्नड, उडपी आणि दक्षिण कन्नड जिल्ह्यात सकाळी मुसळधार पाऊस पडतलो। ह्या कारणाक लागून तिन्ही जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केला। किनारपट्टी भितर वाऱ्याचो वेग प्रति तासाक 45 ते 55 किलोमीटर जावचे शक्यता आशिल्ली मिती मच्छीमारी लोकांक समुद्रात वचनाका म्हण हवामान खात्यान सूचना दिला। जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमगेल्या निर्देशनात कॉन्ट्रॅक्टर, राष्ट्रीय महामार्गाचे संबंधित अधिकारी आणि इंजिनियर हेमगेल सभा झाली आणि या सभेत शिरशी कुमटा रस्तो पूर्णपणे बंद करचो ना आणि रस्त्याचे काम सुरू असताना लघु वाहनाक वचपाक अवकाश दिवचे असे कुमटा उपविभाग अधिकारी अजित राय हेमी सांगले। 1 आठवड्या भितर रस्त्याच्या कामाक सुरुवात जातली। त्या वेळार लघु वाहन वचपाक बाजून व्यवस्था करतली आणि जड वाहतूक करच्याक गाडयेक मात्र पर्यायी रस्त्याची व्यवस्था उरतली असे कॉन्ट्रॅक्टर आणि एनएचचे अधिकारी हेमी सांगले। जोड्या भितर पाटीलवाडा रस्त्याचो प्रश्न अखेर मार्गी। गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आशिल्लो जगलपेठ ग्रामपंचायत क्षेत्रात पाटीलवाडा हिंगा रस्त्याचो प्रश्न अखेर मार्गी लागलो। वैजगाव रस्त्याकिंच्यान पाटीलवाडा उंचीसाठी 20 लाख रुपये खर्चून रस्त्याचे खडीकरण जातले। या कामाचो शुभारंभ तिंबोली गावचे मिराशी सोमा मिराशी हेंगे रातीन जालो। पाटीलवाडा हिंगा उच्चाक रस्तो नाशिल्ल्या कारणान पावसात ग्रामस्थाले प्रचंड हाल जाती आसा। गावाभायर वयता जाल्यार पावसात रस्तो पुराय चिखलान भरिल्लो उरता। दुसरे बाजून तेरेगाळी इंचान वयताना व्हडली नदी लागता आणि ती नदी पावसाळ्यात पुराय भन व्हाता वा शेत आशिल्ल्या कारणान थंयच्यान वयच्याक रस्तो ना। ह्या कारणाक लागून ग्रामस्थाले प्रचंड हाल जाती आसा म्हण रस्तो बगी जावं जाय म्हण मागणी आशिल्ली। जाल्यार आता तेमगेली मागणी पूर्ण जातली म्हण ग्रामस्थान समाधान व्यक्त केला। उत्तर कन्नड जिल्ह्यात कुमटा शहरात अनिता संतोष नाईक हेमगेलो 3 वर्ष 7 महिन्याचो बालक इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड केलो। 3 वर्ष 7 महिन्याचो बालक भारताची राजधानी तसेच जगाची राजधानीची नावा बी सांगता। राष्ट्रीय चिन्ह कन्नड, इंग्लिश, हिंदी भाषे भितर संख्या, एलिमिनेट नेम, शरीराचे पुराय भागाची नावा कन्नड, इंग्लिश, हिंदी अक्षर उलवचे बरोवचे तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय न्यायालयाची नावा आणि राष्ट्रीय गीत बी सांगता। हो बालक आजपर्यंत अंगणवाडी बी गेलना। जाल्यार ह्या बालकाक आवय अनिता संतोष नाईक हेमीच गुरु आणि हेमगेल्या मार्गदर्शनात सगळे याद दवरून घेवचे, बरोवचे, वाचचे सगळे करता। आता पालकाली आशा असा की ह्या बालकाक IPS शिकवचे। इतले लहान वयात इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड केल्याबद्दल स्थळीय लोकांनी प्रशंसा व्यक्त केला। जोडा तालुक्यात वादळी वाऱ्यासहित मुसळधार पाऊस। वादळी वाऱ्यासहित पावसान बुधवार दिवस जोडा तालुक्यात उत्तर भागात झोडपून काढले। खूप पडे झाडा मोडून पडली तर नाणेगाळी हिंगा वीज पुरवठा करच्या वीज वाहिनीक झाडाचो स्पर्श झाल्या निमित्ती मोठ उदू पेटलो आणि अनेक घरात वीज पुरवठा बंद झालो। तिंबोली वैजगाव परिसरात धंपारा वादळी वाऱ्यासहित जोरदार पाऊस पडलो। त्यावेळा वीज वाहिनीन उदू पेटल्यान नाणेमाळ, मिराशी, कुंबेली, तिंबोली, पाटीलवाडा, भोसलेवाडा, तेरेगाळी, वैजगाव हिंगा वीज पुरवठा खंडित झालो। भडकळा लागी गॅस टँकर पलटी पडिल्ली निमित्ती सार्वजनिक लोकांभितर आतंक निर्माण झाले। उत्तर कन्नड जिल्ह्या भितर थोडे कडे गॅस टँकर पलटी जाती आसा। हेजेन सार्वजनिक लोकांभितर भयाचे वातावरण निर्माण झाले आसा। भडकळ तालुक्यात निशात नर्सिंग होमा लागी हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीचे टँकर चालकाले नियंत्रण चुकून राष्ट्रीय महामार्ग 66 बाजून पलटी पडली।
टँकर चालक झारखंड राज्याचो अजय यादव वय 25 हेमी या संकटांतल्यान पार पडले. पलटी जाल्ले टँकर गोंयच्यान मंगळुरा वचूंक लागिल्ले म्हण माहिती मेळिल्ली आसा. गॅस टँकर पलटी जाल्ले पळोवन लोकां भितर आतंक निर्माण जाले. दलान खरी परिस्थिती गॅस टँकर खाली आसा म्हण कळनाका लोकांन समाधान व्यक्त केले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 170 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 9, अंकोला 4, कुमटा 35, होन्नावर 20, मुनगोड 73, येल्लापूर 13, शिरशी 9, सीतापूर 6 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 4 लोकांले मरण झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 145 लोकांले मरण झाले. आज कुमटा 21, कारवार 13, होन्नावर 41, शिरशी 14, सिद्धापूर 1, हळियाळ 2, मुनगोड 7 बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 11,633 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. इथल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.